morning. My name is Ishwari Kokare. I'm I'm currently studying in standard 12. Today I'm going to teach you about blood group. Our blood contains red blood cells, white blood cells, and platelets. Our blood group system is generally based on antigen and antibodies present on the red blood present on the red blood. Antigens are present on RBCs and antibodies are present in the plasma of blood. Antigens are substances which causes the production of antibodies. Antibodies secreted by the B lymphocytes, which are from WBCs. On the presence of antigen and antibodies, blood groups, ABO blood grouping system is made. This blood grouping system was made by Carl Landsteiner, and she got Nobel Prize for this in year 1930. If this system is based on the presence of antigen on the surface of the RBC and plasma with antibody present in the plasma membrane. Hello, आवाज येतोय का? Yes, येतोय ईश्वरी. Yes. सर कृतिका सोनी सर ब्रेक होता नाहीये. सर थोडा ब्रेक होतो. थोडासा आवाज ब्रेक होतोय ईश्वरी, बट इट्स ओके. यू कॅन कंटिन्यू. प्रॉब्ली काम कर, तुझा व्हिडिओ बंद करू आणि मग ट्राय कर. इफ यू हॅव एनिथिंग टू शेअर यू कॅन शेअर. देन दॅट म्हणजे तुझा आवाज ब्रेक होणार नाही त्याच्यामुळे. हा सर. आपले जे अँटीजन आणि अँटीबॉडीज असतात, तर हे जे ब्लू कलरचे आहेत ते आपल्या आरबीसी आहे, त्याच्यावरती अँटीजन प्रेझेंट आहे. आपले अँटीजन आणि अँटीबॉडीज स्पेसिफिक असतात एकमेकांसोबत. ते हॅलो सर. येस, आता येतोय ऐकू, काय प्रॉब्लेम? सर स्क्रीन विजिबल आहे का? स्क्रीन वरती सिंचन दिसतंय. इज दॅट व्हॉट यू वांट टू से? येस सर. Yes. ओके, तू स्क्रीन बघतेस का? हाय सर आता येतंय सर, दिसतंय का? हो, आता येतंय. इट इज कमिंग अप. गिव्ह इट अ मिनिट. हो, आता दिसतंय. हा. You can open ब्लड मध्ये see your mobile screen, but there is nothing on that screen. तर तू I guess PDF किंवा जे काही वर्ड सर ओपन झालं. एकदा परत ओपन कर. हा, ते Adobe स्कॅन वरती होता ना? हा सर. हा, आता दिसतंय. Ishwari, you can continue. We can see the screen. त्या अँटीजन एक स्पेसिफिक अँटीबॉडीला सिक्रीट करतं, म्हणजे त्याला सिक्रीट करण्याचा एक फॅक्टर रिलीज करतात. आता एखादी अँटीजन आहे, स्पेसिफिक अँटीबॉडी. आता इथे वाय शेपची अँटीबॉडी, त्याला स्पेसिफिक यू शेपची अँटीबॉडी सिक्रेट होते. आता आपला ब्लड ग्रुप जर ए टाईपचा आहे, तर आपल्या आरबीसी वरती अँटीजन ए असतो, आणि अँटीजन ए ला एक स्पेसिफिक टाईपचं अँटीबॉडी असतं, त्याला अँटीजन ए ला बाइंड झालं तर ते ब्लडचं क्लॉटिंग तयार करतं. सो आता सपोज जर एखादा पर्सन चा ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह आहे, तर त्या पर्सनच्या आरबीसी वरती अँटीजन ए प्रेझेंट असतो. पण त्यालाच ब्लड क्लॉट न व्हावं म्हणून त्याच्याच प्लाझ्मा मध्ये अँटी बी असतो.
तसंच ज्या पर्सनचा ब्लड ग्रुप बी आहे त्याच्यावरती अँटीजन बी असतं आणि अँटीबॉडी अँटी ए असतं. आणि जे आपला जो एखाद्या पर्सनचा ब्लड ग्रुप ए बी आहे तर त्याच्यामध्ये एकही अँटीबॉडीज नसतात, पण अँटीजन ए आणि बी दोन्ही प्रेझेंट असतात. त्यांच्याकडे कोणतीही अँटीबॉडी नसल्यामुळे ते कोणत्याही प्रकारचं ब्लड एक्सेप्ट करू शकतात. त्याच्यामुळे त्यांना युनिव्हर्सल रिसेप्टर्स म्हणतात. आणि ओ टाईपचा ब्लड ग्रुप त्याच्यामध्ये कोणतीही अँटीजन नाहीये, त्याच्यामुळे तो कोणत्याही ब्लड ते ब्लड आपण डोनेट करू शकतो, त्याच्यावरती कोणतीही अँटीजन नसल्यामुळे. अँटीजन वरती अशा प्रकारे ब्लड ग्रुप ए फक्त ए आणि ओ हाच फक्त एक्सेप्ट करू शकतो. बी वाला फक्त बी आणि ओ, आणि ए बी वाला ए आणि ओ वाला फक्त ओ हा ब्लड ग्रुप एक्सेप्ट करू शकतो. जर आपण एखादा चुकीचा ब्लड ग्रुप एखादा माणसाला ए पॉझिटिव्ह त्याचा ब्लड ग्रुप ए आहे आणि त्याला आपण बी ब्लड ग्रुप दिला तर त्याच्यामध्ये ए मध्ये अँटीजन ए असतं आणि बी मध्ये अँटीबॉडी असतं. तर ते अँटीजन ए आणि अँटीबॉडी बी रिॲक्ट आणि ते एकमेकाला बाइंड होतात. त्या बाइंड झाल्यामुळे एक फॉर्म होतात. ते क्लब्स आपल्या हार्ट दुसऱ्या ब्लड ग्रुप मध्ये असतं की फॅक्टर रिसर्च पासून या सायंटिस्टनी डिस्कवर केलेला. हा आर एच फॅक्टर आर एच अँटीजन पण आहे ना आरबीसी सरफेस वरती प्रेझेंट असेल. तर आर एच अँटीजन प्रेझेंट असेल ब्लड आरबीसीच्या सरफेस वरती तर तो पर्सन आर एच पॉझिटिव्ह असतो, आणि जर नसेल तर तो पर्सन आर एच निगेटिव्ह असतो. जर आपण एखाद्या आर एच निगेटिव्ह पर्सनला आर एच ब्लड दिलं तर फर्स्ट टाइम दिल्यानंतर फर्स्ट टाइम ते सक्सेसफुली ट्रान्सफ्युजन होतं त्या ब्लडचं, पण ते ब्लड त्या पर्सन मध्ये गेल्यामुळे त्याची बॉडी त्याच्या आर एच फॅक्टरच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार करते. आणि सेकंड ट्रान्सफ्युजनच्या वेळी ते अँटीबॉडीज त्या आर एच फॅक्टरला जाऊन बाइंड होतात आणि ते ब्लडचे क्लम्स तयार होतात. ते असे आळल्यासारखं होतं ब्लड. आणि जर ते आर एच फॅक्टर आर या डॉमिनंट जीन असतो, ते एखाद्या पर्सन मध्ये होमोझायगस कंडिशन मध्ये असू शकतं किंवा हेटेरोझायगस कंडिशन मध्ये. आणि जे पर्सन निगेटिव्ह आहे ना आर एच निगेटिव्ह त्या पर्सन मध्ये कंडिशन मध्ये असतं. या आर एच फॅक्टर मुळे एक डिसऑर्डर होतो, इरेथ्रोब्लास्टोसिस फिटल. मग जर एखाद्या चाइल्डची मदर आर एच निगेटिव्ह आहे आणि फादर आर एच पॉझिटिव्ह आहे तर त्यांचं फर्स्ट चाइल्ड आर एच पॉझिटिव्ह तयार होतो. तर डिलिव्हरीच्या वेळी प्लासेंटाच्या सेपरेशनच्या वेळी त्या मदरची बॉडी त्या आर एच फॅक्टरला सेन्स करते. ते फर्स्ट डिलिव्हरी सक्सेसफुल होते, पण सेकंड डिलिव्हरीच्या टायमिंगला त्या मदरच्या आतमध्ये अँटीबॉडीज तयार होतात त्या आर एच फॅक्टरच्या अगेन्स्ट. सो ते सेकंड प्रेग्नन्सी वेळी बेबीवरती अटॅक करतात आणि ते बेबी सर्वाइव्ह नाही करत. नाही सर्वाइव्ह केलं तरी त्याला सिव्हिअर अॅनिमिया आणि जॉन्डिस असतो. आता इथं एक मदर आहे जी आर एच निगेटिव्ह आहे. आर एच निगेटिव्ह आहे आणि चाइल्ड आर एच पॉझिटिव्ह आहे, फर्स्ट चाइल्ड. तर ते आर एच फर्स्ट डिलिव्हरीच्या वेळी आर एच पॉझिटिव्ह चाइल्डचं ब्लड त्या आर एच निगेटिव्ह मदर मध्ये जातं. तो आर एच फॅक्टरच्या अगेन्स्ट ती मदर अँटीबॉडीज बनवते. त्या अँटीबॉडीज सेकंड प्रेग्नन्सीच्या वेळी त्या चाइल्ड वरती
अटॅक करतात आणि त्या चाइल्डची डेथ होते. यासाठी आहे ना ऍडव्हान्स मेडिसिन लाईक अँटी रोलिन या आहेत. त्या मेडिसिन अँटी आर एच फॅक्टर प्रोड्यूस करतात, ज्याच्यामुळे जो अँटी आर एच फॅक्टर झालाय ना त्याच्यामुळे ते अँटी आर एच फॅक्टरला अँटी आर एच फॅक्टरला स्टॉप करतात. हा एक बॉम्बे ब्लड ग्रुप हा सगळ्यात रेअर ब्लड ग्रुप आहे. तो फर्स्ट टाइम मुंबई इथे डिस्कवर झालेला, त्याला प्रिव्हियसली बॉम्बे असे म्हणायचे. हे तो फर्स्ट टाइम KEM हॉस्पिटलमध्ये हे YM खेंडे या डॉक्टरने फाइंड केलेला. त्याच्यामध्ये ना A अँटीजन असतं, ना B अँटीजन असतं, ना H अँटीजन असतं. त्या ब्लड मध्ये ते ब्लड ग्रुप खूप रेअर असतं. ते ब्लड ग्रुप कोणत्याही ब्लड ग्रुपला आपण देऊ शकतो, पण त्या ब्लड ग्रुप वाल्या पेशंटला फक्त बॉम्बे ब्लड ग्रुप वाला आज देऊ शकतो. त्या बॉम्बे ब्लड ग्रुप वाले फक्त 400 लोक आहेत आतापर्यंत इंडियामध्ये रिपोर्टेड. थँक्यू.